Hello students, welcome to Anekant Education Society's Tujaram Chaturchand College, Baramati. Here, new lecture of physics. We are in the chapter 14th chapter Semiconductors. I am Mr. Sonna Sachin from Department of Physics. Now see, in previous lectures of Gardade sir, you have studied about the semiconductors. What are semiconductors? Semiconductors means the materials having conductivity between conductors and insulators. So these are very special materials. So these are called as semiconductors. Now see, you have studied the energy band diagrams in different materials. And according to this, the materials are divided into conductors, insulators and semiconductors. There are two types of semiconductors, intrinsic semiconductor and extrinsic semiconductor. Now see, in this lecture, we are going to study the p-type semiconductor and n-type semiconductor when they are diffused together. So this diffusion is called as p-n junction. Now see, what is p-n junction? या टॉपिक मध्ये आपण पीएन जंक्शन म्हणजे काय हे स्टडी करणार आहोत. सो व्हेन पी टाइप सेमीकंडक्टर अँड एन टाइप सेमीकंडक्टर मटेरियल्स आर फ्युज्ड टुगेदर द जंक्शन फॉर्म इज कॉल्ड ॲज पीएन जंक्शन. म्हणजे एक पी टाइप सेमीकंडक्टर आणि एन टाइप सेमीकंडक्टर दोन्ही एकत्रित केले की त्यांचं जे काही फॉर्मेशन होईल त्या फॉर्मेशनला म्हणतात पीएन जंक्शन. लक्षात येते पहा, तर इथे एक शब्द येतो त्याचं नाव आहे डिफ्युजन. सो व्हॉट डू मीन बाय डिफ्युजन? सी हियर द डायग्राम ऑफ पीएन जंक्शन. हियर पी इज पॉझिटिव्ह चार्जेस, एन इज निगेटिव्ह चार्जेस. दीज आर ऑल्सो कॉल्ड ॲज होल्स अँड दीज आर इलेक्ट्रॉन्स. सो पीएन जंक्शन इज फॉर्म्ड. म्हणजे हे पीएन जंक्शन कसं फॉर्म होतं, तर एक प्युअर सेमीकंडक्टरचा सबस्ट्रेट घेतला जातो. एका साइडने ट्रायव्हॅलेंट इम्प्युरिटी, एका साइडने पेंटाव्हॅलेंट इम्प्युरिटी ऍड केली जाते आणि अशा पद्धतीनं पीएन जंक्शन तयार होतं. आणि ज्यावेळेस हे अपोजिट चार्जेसचं जंक्शन एकत्रित केलं जातं त्यावेळेस तिथं डिफ्युजन होतं. म्हणजे काय होतं डिफ्युजन मीन्स व्हॉट? पहा, तर सिंपल, द ट्रान्सफर ऑफ इलेक्ट्रॉन्स अँड होल्स अक्रॉस द पीएन जंक्शन इज कॉल्ड ॲज डिफ्युजन. म्हणजे ट्रान्सफर कशाची होणार आहे, तर पी टाइप म्हणजे त्याच्यामध्ये मेजॉरिटी कॅरियर्स काय असणार आहेत? होल्स. आणि इलेक्ट्रॉन्स काय असणार आहेत? मायनॉरिटी कॅरियर्स. आणि एन टाइप मध्ये काय असणार आहेत? इलेक्ट्रॉन्स मेजॉरिटी कॅरियर्स असणार आहेत आणि होल्स मायनॉरिटी कॅरियर्स असणार आहेत. इथं डायग्राम मधून तुमच्या लक्षात येईल. आणि ज्यावेळेस हे दोन्ही एकत्रित येतात, इथं जंक्शन तयार होतं, त्यावेळेस त्यांची ट्रान्सफर होते. म्हणजे इलेक्ट्रॉन्स हे एन टाइप मधून पी टाइप मध्ये जातात आणि होल्स हे पी टाइप मधून एन टाइप मध्ये सरकतात. म्हणजे अशा पद्धतीनं त्यांचं डिफ्युजन होतं. आणि डिफ्युजन झाले की इथं आयन्स तयार होतात. आता पहा, इथं काय म्हटलेलं आहे तुमच्या लक्षात येईल. पहा, व्हेन द एन टाइप अँड पी टाइप सेमीकंडक्टर फ्युज्ड टुगेदर इनिशियली द नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स इन एन साइड व्हेरी लार्ज. आता मी सांगितलं त्याप्रमाणे. द सेम इज ट्रू फॉर नंबर ऑफ होल्स ऑन इन द पी टाइप. Thus, the density of carriers and on both sides is different and a large density gradient exists on both sides of PN junction. म्हणजे काय होतं की दोन्ही साइडला ज्याची जास्त संख्या आहे त्या संख्येमुळे काय होतं, तिथं दुसऱ्या बाजूला डिफ्युजन होतं. This density gradient causes migration of electrons from N side to P side. Therefore, they fill up the holes in the p-type material and produce negative ions. म्हणजे होल म्हणजे काय असतो की एक मोकळी जागा आहे होल म्हणजे, आणि त्याच्या जागी काय होतात, इलेक्ट्रॉन्स येऊन डिफ्यूज होतात. म्हणजे इलेक्ट्रॉन्सची जागा काय राहिली, रिकामी राहिली. म्हणजे याचा अर्थ काय होतो की तिथं निगेटिव्ह आयन्स तयार होतात. येते लक्षात? इथं तुम्हाला डायग्राम वरून लक्षात येईल. पहा, म्हणून मी इथं एक वाक्य म्हटलेले. पहा, द नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स इन एन साइड are large as compared to the electrons in p side, and this is also same for holes on p side and on the n side. Now see, this large difference in density of carriers exists on both sides of p-n junction. So this difference causes the migration of electrons from n side to
पी साइड. आता म्हटलं तसं मायग्रेशन होतं. मग आता हे नेक्स्ट स्लाइड मध्ये तुमच्या लक्षात येईल की हे सगळे काय करतात, फिलअप होल्स इन पी टाईप अँड प्रोड्युसेस निगेटिव्ह आयन्स. म्हणजे यांच्यामधून आयन्स प्रोड्यूस होतात. म्हणजेच काय, इलेक्ट्रॉन्स फ्रॉम एन साइड मायग्रेट टू पी साइड. दे लिव्ह बिहाइंड पॉझिटिव्हली चार्ज डोनर आयन्स. म्हणजे डोनर म्हणजे देणारा, त्याला डोनर असं म्हणतो आपण ब्लड डोनेशन करतो ना, म्हणजे डोनर आयन्स अँड एन साइड. दस होल्स फ्रॉम पी साइड मायग्रेट्स इन एन साइड. नाउ सी, in n type negatively charged acceptor ions and in p type positively charged donor ions. आता पुढे एक डायग्राम मी दिलेली आहे, त्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल. त्याच्या अगोदर थोडीशी माहिती पहा की डेन्सिटी ऑफ डोनर अँड ऍक्सेप्टर आयन्स डिसाइड्स द एक्सटेंट अप टू विच इलेक्ट्रॉन अँड होल्स डिफ्यूज. म्हणजे ते किती डिफ्युजन होणार आहे हे कशावरती डिपेंड असणार आहे, तर त्यांच्या संख्येवरती. डेन्सिटी म्हणजे त्यांची संख्या. येते लक्षात. तर इथं पहा, आता ही डायग्राम आहे, मग अशीच डायग्राम मी मुद्दाम दाखवलेली परत, की इथं पी टाईप होल्स आहेत, एन टाईप इलेक्ट्रॉन्स आहेत, हे एकत्रित आलेले आहेत. इथं डिफ्युजन प्रोसेस झालेली आहे आणि डिफ्युजन प्रोसेस झाली की इथे एक लेअर तयार होतो की ज्याच्यामध्ये फक्त आयन्स असतात. एन टाईप मध्ये पॉझिटिव्ह आयन्स येतात आणि पी टाईप मध्ये निगेटिव्ह आयन्स येतात. इथं तुमच्या लक्षात येईल पहा. आणि ह्या लेअरला म्हणतात डिप्लिशन लेअर. लक्षात घ्या नाव नीट, डिप्लिशन लेअर किंवा डिप्लिशन रिजन. त्याची माहिती आपण पुढे पाहणारच आहोत. आणखीन एक डायग्राम इथं दाखवलेले पहा मी, की इथं जे आहेत इलेक्ट्रॉन ट्रान्सफर झाले की ते होल्सची जागा घेतात आणि आपोआप इलेक्ट्रॉनच्या जागी होल क्रिएट होतं. आणि मग त्या ठिकाणी जे कॅरियर्स असतात त्याच्यामुळे इथं एन रिजन न्यूट्रल राहतं आणि पी रिजन पण न्यूट्रल राहतं. आणि मध्ये जे डिप्लेशन लेअर आहे तिथं ऍक्सेप्टर आणि डोनर अशा प्रकारचे नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स आणि होल्स तिथे येतात आणि तिथे एक पोटेन्शियल डेव्हलप होतं. इथे फिक्टिशियस बॅटरी म्हणजे काल्पनिक बॅटरी जोडली आहे असं तिथं कल्पना तयार होते. म्हणजे हे खूप छान कन्सेप्ट आहे, नीट लक्षात घ्या तुम्ही. ठीक आहे. तर अशा पद्धतीनं आपण हे पीएन जंक्शन पाहिलं, त्याच्यामध्ये डिफ्युजनची डेफिनेशन पाहिली. आता पुढचा पॉइंट आहे आपला पोटेन्शियल बॅरियर किंवा त्यालाच आपण डिप्लिशन लेअर असंही म्हणतो. त्याची डायग्राम इथं पहा. हा पी टाईप सेमीकंडक्टर, इथं रेड जे दिसत आहेत ते होल्स आहेत, ब्ल्यू दिसत आहेत ते आपल्याला इलेक्ट्रॉन्स आहेत. तो एन टाईप सेमीकंडक्टर आहे. हा इथं एकत्रित आला की आता सांगितलं त्याप्रमाणे इथं पहा, लक्षात येईल तुमच्या, हे इलेक्ट्रॉन्स आहेत ब्ल्यू कलरचे, हे रेड कलरचे होल्स आहेत. इथं निगेटिव्हली चार्ज पी टाईप मध्ये आयन्स तयार झालेले आहेत, ते होल्स पासून येतात. आणि इथं पॉझिटिव्हली चार्ज इथं आयन्स तयार झालेले आहेत, ते इलेक्ट्रॉन्स पासून येतात. म्हणजे अशा पद्धतीने इथं हा डिप्लिशन लेअर तयार होतो किंवा डिप्लिशन रिजन असं त्याला म्हणतात. त्याची डेफिनेशन पाहूया आपण. पहा, द डिफ्युजन ऑफ कॅरियर्स अक्रॉस द जंक्शन अँड रिझल्टंट ॲक्युम्युलेशन म्हणजे गोळा होणे. द रिझल्टंट ॲक्युम्युलेशन ऑफ पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह चार्जेस अक्रॉस द जंक्शन बिल्ड्स अ पोटेन्शियल डिफरन्स अक्रॉस द जंक्शन. दिस पोटेन्शियल डिफरन्स इज कॉल्ड पोटेन्शियल बॅरियर. म्हणजे इथं काय होतं, डिफ्युजनमुळं एक फिक्टिशियस बॅटरी, आता मी सांगितलं तसं, इथं ह्या आयन्समुळं तिथं पोटेन्शियल डिफरन्स तयार होतो आणि ह्या पोटेन्शियल डिफरन्स ह्या एवढ्या भागापुरता कॉन्स्टंट राहतो तो. आणि म्हणून याला म्हटलं जातं की पोटेन्शियल बॅरियर ह्या डिप्लेशन रिजनला. लक्षात ठेवा नाव. आता हा किती असतो, काय असतो, तर मग अशीच फिगर इथं बघा तुमच्या लक्षात येईल. इथं मुद्दाम डीएन डोनर इलेक्ट्रॉन्स, डोनर ऍक्सेप्टर अशा पद्धतीने इथं डायग्राम मध्ये दाखवलेलं आहे. आता आपण त्याची एक एक माहिती घेऊयात. पहा, सिलिकॉनचं जर सबस्ट्रेट असेल तर तिथं बॅरियर पोटेन्शियल जे डेव्हलप होतं ते 0.6 to 0.7 व्होल्ट असतं. आणि ते जर जर्मेनियमचं असेल तर इट इज फॉर जर्मेनियम 0.3 to 0.35 व्होल्ट असतं. हे लक्षात ठेवा, आपल्याला पुढे एक्झाम्पल्सला इन्फॉर्मेशन म्हणून हे लागू शकतं. नेक्स्ट, दिस बॅरियर ऑलवेज एक्झिस्ट इव्हन इफ डिव्हाइस इज नॉट कनेक्टेड टू एक्सटर्नल सोर्स. म्हणजे हा फक्त पीएन जंक्शन तयार झाला की लगेच इथं एक पोटेन्शियल डेव्हलप होतच. सिलिकॉन असेल तर ते 0.6 to 0.7 येणार, जर्मेनियम असेल तर 0.3 to 0.35 येणार. आता हे जंक्शन करतं काय किंवा हे बॅरियर करतं काय, पहा डिप्लिशन रिजन. इट प्रिव्हेंट्स कंटिन्युअस डिफ्युजन ऑफ कॅरियर्स अक्रॉस द जंक्शन. म्हणजेच काय होतं त्याचा अर्थ की या ठिकाणी जर कंटिन्युअस आपण जर याच्यामध्ये पाहिलं तर आपल्या लक्षात येईल पहा की दिस कॅरियर
सॉरी इट प्रिव्हेंट्स कंटिन्युअस डिफ्युजन, म्हणजे कंटिन्युअस डिफ्युजन होत नाही, एकदा का ते फुलफिल झालं की तेवढं पोटेन्शियल तिथं डेव्हलप होतं आणि म्हणून तिथं इक्विलिब्रियम येतो. येताही लक्षात नाही तर सारखंच डिफ्युजन होत राहिलं तर तो स्टेबल राहणार नाही. स्टेबल का होतो म्हणजे आपल्याला कसं कळतं की तिथं एवढं पोटेन्शियल आलेलं आहे, तर हे बॅरियर जो आहे किंवा हा जो डिप्लेशन रिजन आहे तो एकदा डिफ्युजन झालं की तो आणखी कंटिन्युअस डिफ्युजनला थांबवतो. खूप छान कन्सेप्ट आहे, लक्षात घ्या हा. नेक्स्ट, आता हे पीएन जंक्शन जे आहे हे तयार झालं, मग पीएन जंक्शन तयार झालं की पुढे त्याचं ऍप्लिकेशन वापरली पाहिजेत, म्हणून मग त्याचं काय केलं जातं, बायसिंग केलं जातं. बायसिंग मीन्स जोडणी, म्हणजे टू कनेक्शन इन द सर्किट, इट इज कॉल्ड ॲज बायसिंग. लक्षात घ्या. अँड दिस बायसिंग मीन्स टू ओव्हरकम द पोटेन्शियल बॅरियर, एक्सटर्नल एनर्जी इज निडेड अँड इट इज कॉल्ड ॲज बायसिंग. म्हणजे पीएन जंक्शन तयार झालं की ते सर्किटमध्ये यूज करायचं आपल्याला, की मग त्याला काय केलं जातं, एक्सटर्नल सोर्स, बॅटरी सोर्स वापरला जातो आणि मग त्याला म्हणतात बायसिंग. आणि मग हे पोटेन्शियल बॅरियर जे आहे ते ओव्हरकम करतं. येते लक्षात. आता पहा, तर ह्याच्यामध्ये दोन प्रकारचा बायस असतो, एक फॉरवर्ड बायस आणि दुसरा असतो रिव्हर्स बायस. आता पहा हे दोन्हीचा अर्थ काय आहे, पहा दोन्ही डायग्राम एकदम पाहू म्हणजे लक्षात येईल. आता हे पीएन जंक्शन आहे, इथं पी टाईप मध्ये होल्स दिसत आहेत तुम्हाला, एन टाईप मध्ये इलेक्ट्रॉन्स दिसत आहेत, इथं डिफ्युजन झालेलं आहे पहा, इथं निगेटिव्ह आयन्स आहेत, इथं पॉझिटिव्ह आयन्स आहेत, हा डिप्लिशन रिजन आहे. म्हणजे हे पीएन जंक्शन तयार झालं. तर डिप्लिशन रिजन मुळे हा जर सिलिकॉनचा असेल तर 0.6 to 0.7 व्होल्ट काय येणार आहे, इथं त्याचं बॅरियर पोटेन्शियल येणार आहे. आणि इथं तुमच्या लक्षात येईल पहा, इथे एक रेजिस्टर आहे आणि ही बॅटरी आहे. आता हा पी टाईप म्हणजे पॉझिटिव्ह आहे, ह्याला बॅटरीचं पॉझिटिव्ह कनेक्ट केलं. एन टाईप म्हणजे इलेक्ट्रॉन्स होल्स निगेटिव्ह आहे, ह्याला बॅटरीचं निगेटिव्ह कनेक्ट केलं. याचाच अर्थ काय झाला की पॉझिटिव्हला पी टाईपला बॅटरीचं पॉझिटिव्ह, एन टाईपला बॅटरीचं निगेटिव्ह असं कनेक्शन केलं की हा कोणता बायस झाला, फॉरवर्ड बायस. नीट लक्षात घ्या, पी टाईपला बॅटरीचं पॉझिटिव्ह, एन टाईपला बॅटरीचं निगेटिव्ह, दिस इज कॉल्ड ॲज फॉरवर्ड बायस. म्हणजेच काय होतं पहा या ठिकाणी की ही जी फिगर आहे वरची ती फिगर आपल्याला दाखवते की पी रिजन कनेक्टेड टू पॉझिटिव्ह टर्मिनल, एन रिजन कनेक्टेड टू निगेटिव्ह टर्मिनल ऑफ एक्सटर्नल सोर्स. दिस एक्सटर्नल व्होल्टेज अपोजेस द बिल्ट इन पोटेन्शियल ऑफ द जंक्शन. मग ह्या काय होतो, याचं जसं जसं पोटेन्शियल वाढेल तसं या पोटेन्शियलला काय करतो, तो ओव्हरकम करतो. ऑल्सो निगेटिव्ह चार्ज कॅरियर्स फ्रॉम एन रिजन आर पुश्ड टुवर्ड्स द जंक्शन. अ सिमिलर इफेक्ट इज एक्सपिरियन्स्ड बाय पॉझिटिव्ह चार्ज कॅरियर्स म्हणजे होल्स. सिमिलरली जसं इलेक्ट्रॉन्सला येतं तसंच होल्सला पण येतं. बोथ द चार्ज कॅरियर्स दस फाइंड इट इझी टू क्रॉस ओव्हर द बॅरियर. म्हणजे यांना तेवढी इथल्या पोटेन्शियल पेक्षा जास्त पोटेन्शियल मिळालं की हे दोन्ही एकमेकाला क्रॉस करतात ह्या जंक्शनला आणि सर्किट मधून करंट पास होतो. अशा पद्धतीने सच अरेंजमेंट ऑफ पीएन जंक्शन इन इलेक्ट्रिकल सर्किट इज कॉल्ड ॲज फॉरवर्ड बायस. तर हा फॉरवर्ड बायस अतिशय महत्वाचा आहे पीएन जंक्शनला, लक्षात घ्या. आता सिमिलरली रिव्हर्स बायस, रिव्हर्स बायस मध्ये काय होतंय पहा, तर ही जी अदर पॉसिबिलिटी आहे कनेक्शनची की हे पी टाईपला बॅटरीचं निगेटिव्ह कनेक्ट केलं जातं आणि एन टाईपला बॅटरीचं पॉझिटिव्ह कनेक्ट केलं जातं, रिव्हर्स जोडलं जातं. म्हणजे याच्या रिव्हर्स, म्हणून याला कसला बायस म्हणतात, रिव्हर्स बायस. मग याच्यामध्ये काय होतं पहा तर सिंपल आहे, पी रिजन इज कनेक्टेड टू निगेटिव्ह टर्मिनल and N region is connected to positive terminal of external voltage source. Now see, this external voltage effectively adds to the built-in potential of the junction. म्हणजे ह्या जंक्शनला बिल्ट इन पोटेन्शियल आहे, म्हणजे इथं निगेटिव्ह, इथं निगेटिव्ह, इथं पॉझिटिव्ह, इथं पॉझिटिव्ह. त्यामुळं होतं काय, तर या डिप्लिशन रिजनची विड्थ वाढते. इथं विड्थ वाढत नाही किंवा थोडीशी कमी होते, पण इथं विड्थ काय होते, वाढते. म्हणजेच काय होतं की ही जी विड्थ वाढलेली आहे तर निगेटिव्ह कॅरियर्स म्हणजेच इलेक्ट्रॉन्स फ्रॉम एन रिजन पुल्ड अवे फ्रॉम द जंक्शन. म्हणजे इथं सहजच आहे पहा की हे इलेक्ट्रॉन्स निगेटिव्ह आहेत, हे पॉझिटिव्हला जोडलेत, मग हे सरळ इकडं अट्रॅक्ट होणार. हे होल्स आहेत, पॉझिटिव्हली चार्ज होल्स आहेत, हे इकडे अट्रॅक्ट होणार. त्यामुळे होतं काय, ह्या डिप्लिशन रिजनची विड्थ वाढत जाते आणि ही विड्थ वाढत गेली की सिमिलर इफेक्ट एक्सपिरियन्स्ड बाय होल्स. बोथ द चार्ज कॅरियर्स दस फाइंड इट व्हेरी डिफिकल्ट टू क्रॉस ओव्हर द बॅरियर. त्यामुळे याच्यातनं करंट पास होणं अवघड जातं. सच अरेंजमेंट ऑफ पीएन जंक्शन इज कॉल्ड ॲज रिव्हर्स बायस. आता तुम्ही म्हणाल मग याचा उपयोग काय, तर नक्की होतो. आपण पुढे जाऊन याच्या
जंक्शनचे टाइप्स बघणार आहेत वेगवेगळे पीएन जंक्शनचे. तर डायोडमध्ये हा आपल्याला नक्की रिव्हर्स बायसचा उपयोग होतो स्टॅबिलायझेशनसाठी वगैरे, म्हणून हा अत्यंत उपयोगी आहे. दोन्ही डायग्राम व्यवस्थित पाहून घ्या, पी टाईप, एन टाईप, फॉरवर्ड बायस आणि रिव्हर्स बायस. आता फॉरवर्ड बायस मध्ये काय होतं पहा, की फॉरवर्ड बायस मध्ये ज्यावेळेस आपण पीएन जंक्शन कनेक्ट करतो त्यावेळेस पीएन जंक्शन अलाउज अ लार्ज करंट टू फ्लो अक्रॉस द जंक्शन अँड इट इज ऑफ द ऑर्डर ऑफ फ्यू मिली अँपियर्स. कारण त्याच्यातून लार्ज करंट फ्लो होतो, कारण इझिली हे क्रॉस ओव्हर करतात जंक्शन. आणि रिव्हर्स बायस मध्ये काय होतं पहा, की इन रिव्हर्स बायस द चार्ज कॅरीज व्हेरी स्मॉल करंट दॅट इज नॉर्मली फ्यू मायक्रो अँपियर्स. म्हणजे होतो पण फ्लो कमी प्रमाणात होतो. का? कारण तिथं मायनॉरिटी कॅरियर्स असतात. मी सांगितलं तुम्हाला की पी टाईप सेमीकंडक्टर असला, तिथं पॉझिटिव्ह होल्स चार्जेस असले तरी त्या ठिकाणी काही प्रमाणात इलेक्ट्रॉन्स हे मायनॉरिटीमध्ये असतात. तसंच एन टाईप मध्ये होल्स हे मायनॉरिटीमध्ये असतात. तर अशा पद्धतीनं आपल्याला हे मायक्रो अँपियर्स मध्ये करंट त्याच्यामध्ये मिळतो. मग आता याच्याबद्दल काय काय माहिती पहा. तर धिस पीएन जंक्शन युज्ड ॲज वन वे स्विच ऑर अ गेट इन इलेक्ट्रॉनिक सर्किट. म्हणजे फॉरवर्ड बायस मध्ये तो वापरला तर स्विच म्हणून वापरला जातो. इट कंडक्ट्स इझिली इन फॉरवर्ड बायस अँड ऍक्ट्स ॲज ओपन स्विच इन रिव्हर्स बायस. आता सांगितलं तसंच की फॉरवर्ड मध्ये मॅक्झिमम करंट फ्लो होतो मिली अँपियर्स मध्ये, रिव्हर्स मध्ये तोच करंट फ्लो व्हायला थोडंसं अडचण येते, म्हणून तो कमी फ्लो होतो. Now see the features of this depletion region. There are 5 features. We see one by one. See, first of all, it is formed by diffusion of electrons from N region to P region. Thus positive ions in N region. मग अशी आपण डायग्राम पाहिलेली आहे पहिली, की हे डिफ्युजन मुळे होतं. डिफ्युजन म्हणजे काय होतं, की अपोजिट एकत्रित येतात, पी टाईप आणि एन टाईप आल्यामुळं काय होतं, की त्यांचं डिफ्युजन होतं. डिफ्युजन झालं की त्यांनी चार्ज सोडला की तिथं निगेटिव्ह आयन्स तयार होतात, चार्ज घेतला की पॉझिटिव्ह आयन्स तयार होतात. म्हणजे डोनर आणि ऍक्सेप्टर अशा पद्धतीनं तिथं आयन्स तयार होतात आणि म्हणून त्या ठिकाणी हे रिजन तयार होतं. नेक्स्ट, द पी रिजन अक्युम्युलेट्स इलेक्ट्रॉन्स अँड एन रिजन अक्युम्युलेट्स होल्स. मग असे सांगितलं तेच की अपोजिटचे आयन्स तिथं डेव्हलप होतात. आणि हे खूप वैशिष्ट्य आहे की हे नॅचरली ज्यावेळेस आपण पीएन जंक्शन एकत्रित आणतो ते डेव्हलप होतं आणि तिथं पोटेन्शियल तयार होतं. आणि याचे कितीतरी ऍप्लिकेशन्स आहेत. सेमीकंडक्टर इज व्हेरी मच इम्पॉर्टन्स इन आवर डेली लाईफ. आपण जे सगळे गॅजेट्स वापरतो, तुम्हाला पहिल्या 2 लेक्चरमध्ये सांगितलेले की जी इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स वापरतो, अगदी सगळं लॅपटॉप, कम्प्युटर, स्मार्टफोन्स, सगळं जे काही रिमोट वगैरे, टीव्ही, लॅपटॉप, सगळं जे काही इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस वापरतो आपण त्याच्या सगळ्यामध्ये सेमीकंडक्टर यूज केलेला असतो. म्हणून लक्षात ठेवा, सिलिकॉन आणि जर्मेनियम हे 2 सेमीकंडक्टर अतिशय महत्वाचे. थर्ड पॉइंट, फीचर ऑफ डिप्लिशन रिजन, फॉर्मेशन ऑफ पोटेन्शियल बॅरियर अँड इट प्रिव्हेंट्स फ्लो ऑफ चार्जेस. मग असे आपण म्हटलं तसं की पोटेन्शियल बॅरियर तयार होतं. म्हणजे काय होतं की डिफ्युजनमुळं त्या जंक्शनच्या अक्रॉस हे आयन्स तयार झाले की तिथे एक फिक्टिशियस बॅटरी म्हणजे थोडंसं पोटेन्शियल, मग असे आपण आकडे सांगितले पहा की सिलिकॉनचा जर सबस्ट्रेट असेल तर 0.6 to 0.7 व्होल्ट तयार होतं, जर्मेनियमचा असेल तर 0.3 to 0.35 व्होल्ट तयार होतं. आणि हे तयार एकदा झालं की त्याला मोर डिफ्युजनला तो थांबवतो. लक्षात घ्या, म्हणजे मोर डिफ्युजन होत नाही, एकदा का ते पोटेन्शियल डेव्हलप झालं तेवढं की तो थांबवतो आणि त्याच्यामुळे इक्विलिब्रियम येतो त्या पीएन जंक्शन मध्ये. खूप छान कन्सेप्ट आहे, लक्षात घ्या. फोर्थ, देर आर नो चार्जेस इन दिस रिजन. म्हणजे या डिप्लिशन रिजन मध्ये चार्जेस नसतात तर फक्त आयन्स असतात आणि त्यामुळं होतं काय की तिथं पोटेन्शियल डेव्हलप होतं. आणि लास्ट पॉइंट आहे, द डिप्लिशन रिजन हॅज हायर पोटेन्शियल ऑन एन साइड अँड लोअर पोटेन्शियल ऑन पी साइड ऑफ द जंक्शन. का? कारण एन साइड मध्ये पॉझिटिव्ह आयन्स येतात आणि पी साइड मध्ये निगेटिव्ह आयन्स येतात. आपण प्रिव्हियस डायग्राम पाहिली त्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल. आणि म्हणून याला डिप्लिशन रिजन मध्ये एन साइडला हायर पोटेन्शियल येतं आणि पी साइडला लोअर पोटेन्शियल येतं. आणि आपण एक्सटर्नल सोर्स कनेक्ट केला की काय होतं, त्याच्यामधून करंट फ्लो होतो. मग तो फॉरवर्ड बायस मध्ये असेल तर करंट इझिली फ्लो होतो म्हणून तो स्विच म्हणून ऍक्ट केला जातो. रिव्हर्स बायस मध्ये असेल तर करंट फ्लो होतो पण कमी प्रमाणात होतो. येते लक्षात. तर अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो आपण हा नेक्स्ट लेक्चर मधला पुढचा पहिला पॉइंट पाहिलेला आहे, पीएन जंक्शन आणि डिफ्युजन ऑफ चार्जेस, त्यानंतर डिप्लिशन रिजन
आणि बायसिंग ऑफ पी एन जंक्शन इन फॉरवर्ड बायस अँड रिव्हर्स बायस. आता आपल्या बुकमध्ये एक तुम्हाला डू यू नो मध्ये पेज नंबर 251 वरती फॅब्रिकेशन ऑफ पी एन जंक्शन डायोड दिलेलं आहे. तर ते तुम्ही अवश्य पहा की कशा पद्धतीनं आपण इझिली अंडरस्टँड केलं पी एन जंक्शन कसं तयार होतं, पण प्रॅक्टिकली हा कसा तयार केला जातो. तर द इम्प्युरिटीज ग्रो ऑन आयदर साइड ऑफ द क्रिस्टल आफ्टर हिटिंग इन फर्नेस. इलेक्ट्रॉन अँड होल्स कंबाइन ॲट द सेंटर अँड डिप्लिशन रिजन डेव्हलप्स. द जंक्शन इज फॉर्म्ड. Thus, electrons are inserted after cutting transfer section and 100 of diodes are prepared. All semiconductor devices, including ICs, fabricated by growing junctions at the required locations. Now see, the mobility of a hole is less than that of electron and hole current is lesser. This imbalance between two currents is removed by increasing the doping percentage in P region. This ensures that the same current flows through the P region and N region of the junction. येथे लक्षात. मग आपल्याला हा पी एन जंक्शन पुढचा पार्ट आहे तो आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये शिकूया. थँक्यू. होप स्टुडंट्स यू आर गेटिंग दिस पॉइंट. समजला नसेल पॉइंट तर पुन्हा एकदा व्यवस्थित व्हिडिओ पहा, नक्की तुम्हाला कळेल. आणि अशा पद्धतीने आपण ऑनलाईनला हा चॅप्टर कंप्लीट करतोय. सो स्टुडंट, स्टे होम, स्टे सेफ. थँक्यू.